हॅलो स्टुडंट्स, लास्ट लेक्चरला आपण वेक्टर्स सुरू केले होते. आपण डिफरन्स बघितला होता बिटवीन स्केलर क्वांटिटीज अँड वेक्टर्स क्वांटिटीज. त्यामध्ये वेक्टर्स म्हणजे ज्या क्वांटिटी कम्प्लिटली एक्सप्रेस करण्यासाठी किंवा डिस्क्राइब करण्यासाठी आपल्याला मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन या दोघांची गरज पडते, अशा क्वांटिटीज झाल्या वेक्टर्स क्वांटिटीज. यामध्ये येतात वेक्टर्स क्वांटिटीज मध्ये फोर्स, वेलोसिटी, एक्सेलरेशन, डिस्प्लेसमेंट, बरोबर. त्यानंतर इलेक्ट्रिक मध्ये अनेक वेक्टर क्वांटिटीज आहेत, इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी आहे, बरोबर, या पद्धतीच्या. तसेच मॅग्नेटिक मध्ये पण आहेत. तुम्ही आतापर्यंत ज्या क्वांटिटीज वापरल्या होत्या त्या सगळ्या आहेत स्केलर क्वांटिटीज. म्हणजे आपण वापरलेल्या होत्या लेंथ, मास, टाइम, प्रेशर, एनर्जी, वर्क, या सगळ्या आहेत स्केलर क्वांटिटीज. त्यामुळे जास्ती करून आपल्याला डिलिंग जे आतापर्यंत होतं स्कूल लेवलला हे स्केलर क्वांटिटीशी होतं. त्यामुळे स्केलर क्वांटिटीची ऍडिशन सबट्रॅक्शन ही सिंपल अरिथमेटिक ऍडिशन सबट्रॅक्शन असते, हेही आपण गेल्या लेक्चर मध्ये बघितलं होतं, बरोबर. तसंच अजून एक टॉपिक आपण शिकलो होतो, फंडामेंटल क्वांटिटीज अँड डिराइव्ड क्वांटिटीज. मी पुन्हा एकदा रिवाइज करतोय. फंडामेंटल क्वांटिटीज कोणत्या कोणत्या आहेत तर बेसिक 3, लेंथ, मास, टाइम, या 3 तर लक्षात ठेवायच्याच. ज्या ज्या प्रॉपर्टी आपण जनरली दररोजच्या याच्यात वापरतो त्या सगळ्या फंडामेंटल क्वांटिटीज मध्ये येतात. आपण लेंथ दररोज वापरतो, मास दररोज वापरतो, टाइम वापरतो. त्यानंतर आपण वापरतो टेम्परेचर, सो चौथी क्वांटिटी आहे टेम्परेचर. पाचवी क्वांटिटी आहे ल्युमिनस इंटेन्सिटी. ल्युमिनस इंटेन्सिटी कशामध्ये येते? लाईटची इंटेन्सिटी. सहावी क्वांटिटी इलेक्ट्रिकल मधली येते, दॅट इज करंट. आणि सातवी क्वांटिटी येते केमिस्ट्री मधली, अमाउंट ऑफ सबस्टन्स. त्यासाठी मी मोल हा शब्द वापरला होता. मोल हे ऍक्च्युअली त्याचं युनिट आहे, बरोबर. पण तेच अमाउंट ऑफ सबस्टन्स आपण कन्फ्युजिंग होतं कधी कधी, कारण क्वांटिटीला पण आपण मास ही क्वांटिटी वापरतो सबस्टन्सची क्वांटिटी मोजण्यासाठी. त्यामुळे मास आणि मोल खूप सिमिलर क्वांटिटीज आहेत ऍक्च्युअली. दोन्हीमध्ये आपण अमाउंट ऑफ सबस्टन्सच मेजर करतो. पण केमिस्ट्रीमध्ये स्पेशली आपल्या ज्या रिएक्शन्स असतात त्या मास वरती होत नाहीत, त्या मोल बेसिस वरती होतात. ओके, दिस इज ऑल अबाउट आवर लास्ट लेक्चर. आज ऍक्च्युअली आता आपल्याला वेक्टर्सचं मॅथमॅटिकल डिलिंग शिकायचंय. म्हणजे वेक्टर्स क्वांटिटी, आता दोन फोर्सेसची मला ऍडिशन करायची आहे तर फोर्स ही वेक्टर क्वांटिटी आहे, त्याच्यामुळे त्याच्या डायरेक्शनचा सेन्स महत्वाचा आहे. तो पण मी गेल्या वेळी एक्सप्लेन केला होता. आता अशी कल्पना करा की तुम्ही टग ऑफ वॉरचा गेम बघितला असेल. तर टग ऑफ वॉर मध्ये दोन टीम अपोजिट साइडनी अपोजिट डायरेक्शनला फोर्सेस लावत असतात. त्यामुळे ज्याचा फोर्स जास्ती होतो तो जिंकतो, तो त्या आपल्या बाजूला खेचून घेतो. पण याचाच अर्थ काय झाला तर ते दोन फोर्स जे अपोजिट डायरेक्शन मध्ये त्यांचा आपण रिझल्टंट कॅल्क्युलेट केला आणि जो रिझल्टंट आला तो मेजर फोर्सच्या डायरेक्शन मध्ये आला. म्हणजे ह्या बाजूला जाणारा फोर्स 10 न्यूटन आहे, या बाजूला जाणारा फोर्स 5 न्यूटन आहे. सो रिझल्टंट काय येईल? आता ही जी क्वांटिटी आहे ही तुमच्या टुवर्ड्स लेफ्ट आहे, तुमच्या बाजूने बघताना, बरोबर. आणि ही क्वांटिटी ही तुमच्या बाजूने बघताना टुवर्ड्स राईट आहे. आपण डायरेक्शनच्या सेन्सने जेव्हा बोलतो त्यावेळी टुवर्ड्स राईट आपण पॉझिटिव्ह ट्रीट करतो, टुवर्ड्स लेफ्ट आपण निगेटिव्ह ट्रीट करतो. म्हणजे आता आपल्यापाशी दोन फोर्सेस आहेत, +5 न्यूटन -10 न्यूटन. आता हे दोघंही एकाच लाईन मध्ये आहेत, त्यामुळे त्यांची सिंपल अल्जेब्रिक ऍडिशन झाली. 5 - 10 सो -5. म्हणजे या बाजूची टग ऑफ वॉरची टीम जिंकली, कारण त्यांचा फोर्स एक्सेस होता 5 न्यूटन, बरोबर. आता हेच दोन फोर्स राईट अँगल मध्ये आले, 5 न्यूटन 10 न्यूटन. आता याची ऍडिशन आपण शाळेत शिकलो होतो, ती होते पायथागोरस थेरमनी. आता बेसिकली जेव्हा पायथागोरसनी ही जी थेरम लिहिली तेव्हा त्याला वेक्टर्स वगैरे काही माहिती नव्हते. पण त्यांनी त्याच्या जॉमेट्रीच्या आधारे हे प्रूव्ह केलं की दिस हायपोटेनियस चा स्क्वेअर इज द ऍडिशन ऑफ 2 स्क्वेअर्स ऑफ साइड्स विच आर मेकिंग राईट अँगल, बरोबर. पण वेक्टर्स मध्ये पण हे तसंच्या तसं अप्लाय होतं वेक्टर्सच्या ऍडिशनच्या फॉर्म्युल्यानी पण, बरोबर. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आता शिकायच्या आहेत. क्लियर? सो पहिले आपण बघूया की वेक्टर्सचं रिप्रेझेंटेशन कसं आपण करतो. सपोज माझ्याकडे फोर्स ही क्वांटिटी आहे आणि एका ऑब्जेक्ट वरती मी दोन फोर्स अप्लाय केले. सो दिस इज फोर्स ए अँड दिस इज फोर्स बी. आता हे दोघं राईट अँगलला नक्कीच नाहीयेत, बरोबर.
यांची मॅग्नेट्यूड्स पण आपण कन्सिडर करू. याचं मॅग्नेट्यूड आहे समजा 5 न्यूटन आणि याचं मॅग्नेट्यूड आहे समजा 10 न्यूटन. आता हे आपण वेक्टर फॉर्म मध्ये कसं दाखवणार, म्हणजे कोणताही वेक्टर जेव्हा आपल्याला दाखवायचं आहे, आता ही नोटेशन्स फार महत्त्वाची आहेत. ही तुम्ही व्हिडिओ बघून नीट नोट करून ठेवायचे तुमच्या नोटबुक मध्ये, किंवा तुमचा फिजिक्सचा चॅप्टर 2 जो स्केलर वेक्टर्स आहे तो ओपन केला, तो रीड केला तरी तुम्हाला मिळतील. सो वेक्टर्स रिप्रेझेंट करायच्या दोन मेथड आहेत. एक आहे या पद्धतीने, दुसरी आहे या पद्धतीने. याचं रीडिंग कसं करणार किंवा प्रोनाउन्सिएशन कसं करणार आपण, जेव्हा हे आपण रीडिंग करणार आहोत त्यावेळी याला म्हटलं जातं बार ए. हा सिंबल जेव्हा असेल तेव्हा त्याला म्हटलं जातं बार ए. हा सिंबल जेव्हा असेल तेव्हा त्याला म्हणतात वेक्टर ए. दोन्ही वेक्टर रिप्रेझेंट करायचेच सिंबल आहेत. हा झाला बार ए, हा झाला वेक्टर ए. बरोबर. आता या वेक्टर मध्ये मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोन्ही इन्व्हॉल्व आहे. मग जेव्हा आपल्याला मॅग्निट्यूड दाखवायचे, म्हणजे इथे मी दिले की ए फोर्स जो आहे तो 5 न्यूटन मॅग्निट्यूडचा आहे. मग मी तो मॅग्निट्यूड कसं दाखवणार, तर मॅग्निट्यूड दाखवायला हा सिंबल वापरायचा. हा सिंबल तुम्ही शाळेत शिकलेले आहात. या सिंबलला काय म्हणतात, मॉड्युलस व्हॅल्यू, आणि त्याला शॉर्ट फॉर्म मध्ये म्हणतात मॉड. बरोबर. मराठीत म्हणतात केवल मूल्य. केवल मूल्य म्हणजे ओनली व्हॅल्यू. बरोबर. त्यामुळे याच्यामध्ये डायरेक्शनचा सेन्स आलेला नाही, त्या फोर्सचं फक्त मॅग्निट्यूड आलं. बरोबर. त्यामुळे या सिंबलला म्हणतात मॉड्युलस ऑफ मॅग्निट्यूड. हे दोन शब्द नीट लक्षात ठेवा. हे तुम्हाला कॉम्प्लेक्स नंबर मध्ये पण येणार आहे, कारण तो पण एक वेक्टरचाच प्रकार आहे. मॉड्युलस ऑफ मॅग्निट्यूड या सिंबलने आपण टाकलं. मग आपण काय याचं रीडिंग कसं करणार, मॉड ऑफ ए बार इक्वल टू 5 न्यूटन. म्हणजे ए हा जो काही वेक्टर आहे त्याचं मॅग्निट्यूड आहे 5 न्यूटन. पुढे न्यूटन हे युनिट आहे. न्यूटन हे युनिट आहे फोर्स, म्हणजे ए हा वेक्टर काय रिप्रेझेंट करतोय, फोर्स ही क्वांटिटी रिप्रेझेंट करतोय. बरोबर. मग सिमिलरली इथे काय लिहिणार, मॉड ऑफ वेक्टर बी इक्वल टू 10 न्यूटन. हे दोन्ही टाइप वापरले बघा. इथे मी बार दिला, तुम्ही याचं रीडिंग बार ए करू शकता किंवा वेक्टर ए करू शकता. याला पण तुम्ही वेक्टर म्हणू शकता. दोन्ही वेगवेगळ्या मेथड्स आहेत रिप्रेझेंट करायच्या. आणि हा सिंबल झाला, इट इंडिकेट्स ओनली द मॅग्निट्यूड. मॅग्निट्यूड ही फक्त व्हॅल्यू आहे, त्यामुळे तिला प्लस मायनस येणार नाही. जाता आता एक पॉइंट, मायनस ह्याचा अर्थ काय होतो तुम्ही सांगाल, लेस दॅन 0. बरोबर. मग आता मला काउंट करून सांगा की लेस दॅन 5, मला तुम्ही लेस दॅन 0 5 रुपीज द्यायचे आहेत, म्हणजे -5 रुपीज द्यायचे आहेत. कसे देणार, मी जर म्हटलं माझ्याकडे -5 चॉक्स आहेत, मी ते कसे काउंट करणार, येतात काउंट करता नाही येत. म्हणजेच लेस दॅन 0 ही क्वांटिटी एक्झिस्टच होऊ शकत नाही, किंवा जी क्वांटिटी एक्झिस्ट नाहीये तिला आपण 0 म्हणतो ऍक्च्युअली. बरोबर ना. मग आता हे मायनस आणि प्लस आलेत कुठून, हे आलेत नंबर लाईन वरनं. तुम्ही शाळेत असताना नंबर लाईन शिकलेला आहात. नंबर लाईन मध्ये आपण रेफरन्स पकडला 0. सो 0 इज कॉल्ड एज रेफरन्स पॉइंट. आपण XY ऍक्सिस वरती पण इंटरसेक्शनला 0 घेतो ना, दॅट इज ओरिजिन असं आपण म्हणतो. का म्हणतो, बिकॉज दॅट इज रेफरन्स पॉइंट. सो 0 पासून टुवर्ड्स राईट गेलं तर प्लस पॉझिटिव्ह, आणि टुवर्ड्स लेफ्ट गेलं तर मायनस निगेटिव्ह. सो जेव्हा तुम्ही नंबर लाईन वरती 1 2 3 किंवा -1 -2 -3 असं जे रिप्रेझेंट करत होतात ते काय दाखवतो, प्लस किंवा मायनस, द सेन्स ऑफ डायरेक्शन. सो मायनसचा अर्थ लेस दॅन 0 होत नाही. मग काय होतो, सेन्स होतो की 0 पासून -5 याचा अर्थ 0 पासून टुवर्ड्स लेफ्ट 5 युनिट्स, हा त्याचा अर्थ आहे. आणि +5 याचा अर्थ 0 पासून टुवर्ड्स राईट 5 युनिट्स, हा त्याचा अर्थ आहे. -5 याचा अर्थ 0 पेक्षा कमी
असा होत नाही. पण मॅथ्स मध्ये आपण त्याला लेस दॅनचं साइन वापरतो ना, म्हणजे मॅथ्स मध्ये लिहिताना आपण असं लिहितो -5 लेस दॅन 0. का तर इट इंडिकेट्स द प्लेस व्हॅल्यू. बघा शब्द नीट बघा, प्लेस व्हॅल्यू. प्लेस त्या शब्दाला प्लेस म्हणजे त्याची पोझिशन, त्याची जागा, त्याचं ठिकाण कुठे आहे. मायनस म्हणजे 0च्या लेफ्टला आहे. बरोबर, दॅट इज व्हॉट, दॅट इज प्लेस व्हॅल्यू. आणि मग ते 0च्या लेफ्टला आहे हे आपण शब्दात सांगताना, व्यावहारिक भाषेत सांगताना म्हणतो लेस दॅन 0. बरोबर, सो लेस दॅन याचा अर्थ 0 पेक्षा ऍक्च्युअल कमी असं नाहीये. दॅट इज द प्लेस ऑफ सेन्स ऑफ डायरेक्शन. सो हे काय लक्षात ठेवायचं, कारण वेक्टर मध्ये हे फार महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही वेक्टरची आन्सर्स लिहिणार आहात, ऍडिशन सबट्रॅक्शन करणार आहात, त्यावेळी हा प्लस आणि मायनस हे सिम्बॉल्स अत्यंत आवश्यक आहेत, कारण ते सेन्स दाखवतात, सेन्स ऑफ डायरेक्शन. ओके, ठीक आहे. तर चला ऍडिशन करायचे या दोन वेक्टर्सची. ओके, सो आता ऍडिशन साठी किंवा सबट्रॅक्शन साठी आपल्याकडे दोन मेथड्स आहेत. एक आहे ग्राफिकल, एक आहे एनालिटिकल. आपण पहिले ग्राफिकल शिकणार आहोत. यामध्ये समजा अँगल आहे थीटा इक्वल टू, मी आता सिम्प्लिसिटीचा घेतो हा 60 डिग्री. हे एक्झाम्पल तुम्ही नंतर ग्राफ पेपरवर सॉल्व्ह करायचं आहे. बरोबर, नंतर मी रिवाइज करीनच, पण माझ्या लक्षात नाही राहिलं तर मी आत्ताच मेन्शन करून ठेवतोय, तुम्ही ग्राफ पेपरवर हे सॉल्व्ह करायचं आहे. आपण आता बघणार आहोत ग्राफिकल मेथड. आता ग्राफिकल मेथड म्हणजे काय, तर विथ स्केल आपण त्याचा ग्राफ प्लॉट करणार आहोत. मग त्याच्यासाठी आपल्याला ग्राफ पेपरच लागेल का, तर नाही लागणार, कारण आता आपल्याला ते मार्किंग वाला ग्राफ पेपर नकोय. का नकोय बघूया. दोन वेक्टरची ऍडिशन, वेक्टर ए अँड वेक्टर बी. आता तिथे जे युनिट आहे ते न्यूटनच असलं पाहिजे असं काही नाही, कोणताही वेक्टर. ओके, सो पहिला एक पॉइंट सिलेक्ट करा तुम्ही तुमच्या पेपरवरती. दिस इज व्हॉट कॉल्ड एज पोल. आता पोल या शब्दाचा अर्थ काय होतो, हा लाईटचा किंवा टेलिफोनचा पोल नाही. त्या पोलचा अर्थ असतो अगेन रेफरन्स. जसा पोलर स्टार काय करतो, रेफरन्स आहे. बरोबर ना. दिस इज व्हॉट पोल पॉइंट. जसं नॉर्थ पोल, साउथ पोल, मॅग्नेटिक पोल, लाईक दॅट. सो दिस इज व्हॉट रेफरन्स. या ए आणि बी पैकी कोणताही एक वेक्टर तुम्ही ड्रॉ करू शकता. आता सिम्प्लिसिटीसाठी आपल्याला दिसताना हा हॉरिझॉन्टल दिसतोय ना, तर हा हॉरिझॉन्टल वेक्टर रिप्रेझेंट करण्यासाठी आपण ह्या वेक्टरला पॅरलल इथून लाईन काढणार आहोत. पण हा 0 डिग्रीचा आहे, म्हणजे आपण एक हॉरिझॉन्टल लाईन काढू. बरोबर, आता याचं मॅग्निट्यूड किती आहे, 5 न्यूटन. सो आपण स्केल सिलेक्ट करू. काय स्केल सिलेक्ट करूया, तर 1 सेंटीमीटर इक्वल टू 1 युनिट, और हियर इट इज 1 न्यूटन. त्यामुळे हा सेगमेंट झाला. तर पोल पॉइंट जनरली रिप्रेझेंट्स एज ओ. मग इथे आपण नाव देऊया स्मॉल ए. आणि हा कोण रिप्रेझेंट करतो, काय रिप्रेझेंट करतोय, वेक्टर ए. सो दिस लेंथ ओ ए विल बी, आपण ज्योमेट्रीच्या भाषेत लिहू 5 सेंटीमीटर. क्लियर, पहिलं झालं का. ओके, आता दुसरा वेक्टर. आता याच्या मधला अँगल मी दिलाय 60 डिग्री, म्हणजे ह्या पॉइंट पासून दुसरा वेक्टर चालू व्हायला पाहिजे. आता 60 डिग्री हा अँगल तुम्हाला कुठून दाखवायचा आहे, तुम्ही ह्या बाजूने पण दाखवू शकता, ह्या बाजूने पण दाखवू शकता. जर तुम्ही ह्या बाजूने 60 दाखवला तर हा वेक्टर असा येईल ना, असा येईल. आणि हा वेक्टर ऍक्च्युअली इकडे जातोय, नॉर्थ आणि ईस्टच्या मध्ये जातोय, फर्स्ट क्वाड्रंट. आणि हा झाला सेकंड क्वाड्रंट, नॉर्थ आणि वेस्टच्या मध्ये, डायरेक्शन चुकली. सो चालणार नाही. म्हणजे अँगल कुठून दाखवायला पाहिजे आपल्याला, अँगल इकडनं 60 डिग्री आला पाहिजे. म्हणजेच बी ला पॅरलल लाईन मी ए मधून काढली. आता याचं मॅग्निट्यूड किती आहे, 10. बरोबर, सो इथे ए पासून बी हा पॉइंट 10 सेंटीमीटर वरती प्लॉट झाला. अँगल कुठे आला, 60 डिग्री आपला इथे आला. इज इट क्लियर, ओ ए बी. आता ह्या ओ ए आणि ए बी, आता लेंथ ए बी किती असणार आहे आपली, लेंथ ए बी इक्वल टू 10 सेंटीमीटर. आता ओ ए हा वेक्टर ए झाला, ओ बी हा वेक्टर बी झाला. बरोबर, हे दोन वेक्टर आपण रिप्रेझेंट केले.
आता याची ऍडिशन, तर आता OA आणि AB या आपण ट्रायंगलच्या दोन साइड्स आहेत असं कन्सिडर केलं तर याची क्लोजिंग साइड आपल्याला तयार करायची आहे. सो क्लोजिंग साइड कुठून येणार? स्टार्ट फ्रॉम पोल, बरोबर, म्हणजे O पासून चालू झाला आणि B पाशी संपला. सो दिस इज व्हॉट डायरेक्शन, बरोबर. आता हा 60 डिग्री आहे तर हा अँगल नक्की कमी असणार ना 60 पेक्षा, बरोबर, कारण हा एक्सटेरियर अँगल आहे 60, या दोघांची ऍडिशन असणार, बरोबर. म्हणजेच आपला OB दिस इज व्हॉट, याला मी म्हणतो वेक्टर OB, बरोबर. OB काय असणार आहे ऍक्च्युअली, तर वेक्टर फॉर्म मध्ये लिहिताना वेक्टर OB इज इक्वल टू वेक्टर A प्लस वेक्टर B या दोघांची आपण वेक्टोरियल ऍडिशन केलेली आहे. आता याचं मॅग्निट्यूड कसं मिळेल, तर लेंथ OB मल्टिप्लाइड बाय स्केल, आपली स्केल आहे 1 सेंटीमीटर इक्वल टू 1 न्यूटन. सो मॅग्निट्यूड हवं आहे आपल्याला वेक्टर OB चं, तर ते असेल लेंथ OB मल्टिप्लाइड बाय स्केल आहे आपली 1 सेंटीमीटर इक्वल टू 1 न्यूटन. सो ही जी लेंथ तुमची तयार होईल ती मल्टिप्लाइड बाय स्केल तेवढे न्यूटन, या दोघांची ऍडिशन झाली. येते लक्षात? आता मला एक सहजपणे सांगा बघू, ही ऍडिशन O टू B ची, बरोबर, ही 5 पेक्षा कमी असेल? नाही. 10 पेक्षा जास्ती असेल? नक्कीच, बरोबर ना. ऍडिशन आहे आपल्या दोघांची, ही क्लोजिंग साइड आहे ना. ट्रायंगल मधली ग्रेटेस्ट साइड तुम्हाला हीच दिसते, म्हणजे ती 10 पेक्षा जास्ती आहे. ओके. आणि तिसरा पॉइंट, ही जी ग्रेटेस्ट साइड आहे, आपण परवा पण बघितलं मागच्या लेक्चर मध्ये की ट्रायंगलच्या लॉ नुसार, ट्रायंगलच्या प्रॉपर्टी नुसार त्याची जी ग्रेटेस्ट साइड आहे ही इतर दोन साइडच्या ऍडिशन पेक्षा कमी असते, म्हणजे ही 15 पेक्षा नक्की कमी असणार आहे. सो तुमची 15 पेक्षा जास्ती आली तर काहीतरी चुकलंय समजायचं. सो 15 पेक्षा कमी असणार आहे. सो ती तुम्हाला साइडची लेंथ मिळाली मल्टिप्लाइड बाय स्केल, यू विल गेट मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर OB. आता राहिला प्रश्न डायरेक्शनचा, म्हणजे काय बोलायचं तुम्हाला, दिस अँगल अल्फा हा अँगल मेजर करायचा, बरोबर. मग तुम्ही हे जेव्हा सॉल्व्ह करणार आहात ग्राफिकली तेव्हा हे सगळं प्लॉट करायचंय, OB ची लेंथ मोजायची, त्याचं मॅग्निट्यूड द्यायचं किती झालं आणि त्याची डायरेक्शन द्यायची अल्फा किती झालं. This is what called as triangular law of vectors. This is called as triangular law of vectors. मग काय सांगतो हा लॉ, तर if two vectors are represented by the adjacent sides of a triangle with respect to their magnitude and directions, magnitude. So two vectors are represented by adjacent side of a triangle with respect to their magnitude and directions, then closing side of the triangle starting from initial point ending with final point. So ही डायरेक्शन आहे, मी त्यामध्ये दाखवली आहे. Starting from O ending with B, starting from initial point ending with final point represents the addition of these two vectors. येथे ट्रायंगुलर लॉ लक्षात. दिस इज व्हॉट थिअरी क्वेश्चन्स बेसिकली. आपण पुढे कुठेही ट्रायंगल ग्राफिकल मेथड वापरणार नाही आहोत, तुम्हाला इंजिनिअरिंग मध्ये गेल्यानंतर लागतील, बरोबर. पुढे 11वी 12वीच्या सिलेबस मध्ये आपल्याला अनालिटिकली सॉल्व्ह करायचं आहे, पण आपल्याला हा एक्सपेरिमेंट मात्र नक्की करायचा आहे. ओके. सो ट्रायंगुलर लॉ स्टेट्स दैट इफ टू वेक्टर्स आर रिप्रेजेंटेड बाय द adjacent sides of a triangle, then closing side represents the addition of these two vectors. Clear? This is what triangular law. आता हा सगळा उपद्व्याप आपण बाजूला ठेवू आणि फक्त या दोन वेक्टर वरती कॉन्संट्रेट करू. आता असं समजा की मला ह्या बाजूला एक जण खेचतोय 5 न्यूटन मॅग्निट्यूड, बरोबर, आणि माझ्या गळ्यात दोरी अडकवली आणि इकडनं मला एक जण खेचतोय 10 न्यूटन मॅग्निट्यूड.
मी कुठे बरोबर जाईल, इकडे जाईल का इकडे जाईल, ना मी इकडे जाणार आहे ना या डायरेक्शनला जाणार आहे, मग कुठे जाणार आहे, दोघांच्या मध्येच ढकलला जाईल, बरोबर ना. हा आपण प्रॅक्टिकल लाईफ मध्ये बघतो बऱ्याचदा गोष्टी अशा. ओके, सो या दोघांच्या मध्येच याची मुवमेंट होणार आहे, बरोबर. मग या दोघांच्या मध्ये याची मुवमेंट होणार आहे किंवा चेंज इन पोझिशन होणार आहे किंवा डिस्प्लेसमेंट होणार आहे. तर ही या डायरेक्शनलाच असेल ना कुठेतरी, आणि ही जी डायरेक्शन असेल ती तुम्ही हेही कॉमन सेन्सनी सांगू शकता की ती ए च्या जवळ असेल का बी च्या जवळ असेल. डेफिनेटली बी मोठा आहे, मॅग्नेट्यूड जास्त आहे, सो बी च्या जवळ असेल. म्हणजेच हा जो अँगल आहे अल्फा, दॅट शुड बी ग्रेटर दॅन 30 डिग्री. दिस इज व्हॉट कॉमन सेन्स ओनली. कारण हे दोन जर इक्वल असते तर हा अँगल झाला असता अँगल बायसेक्टर 30 डिग्री, बरोबर. पण ते इक्वल नाहीये, 10 न्यूटन, बी जास्ती आहे, सो आपला हा जो वेक्टर आहे तो बी कडे झुकणार आहे. येते लक्षात. दिस इज व्हॉट ऑल कॉमन सेन्स. तुम्हाला प्रचंड प्रमाणात कॉमन सेन्स वापरायचा आहे, त्यामुळे हे डेव्हलप करा लॉजिक, बरोबर. आपण शाळेमध्ये फार कमी वापरतो कॉमन सेन्स, आता वापरायचं आहे. सो 30 पेक्षा नक्की जास्ती असणार. म्हणजे जेव्हा तुम्ही हे ग्राफिकली कराल तेव्हा चेक करत जायचं की काय असणार आहे. तर मॅग्नेट्यूड दोघांच्या ऍडिशन पेक्षा नक्की कमी असणार. 5 आणि 10 ची ऍडिशन 15 पेक्षा नक्की कमी पाहिजे. फर्स्ट थिंग. सेकंड थिंग, अल्फा शुड बी ग्रेटर दॅन 30 डिग्री, बरोबर ना. कारण या दोन साइड इक्वल नाहीये, सो अल्फा शुड बी ग्रेटर दॅन 30 डिग्री, बरोबर. तो कमी येणार नाही. इज इट क्लियर. आता याच्यामध्ये 60 या दोघांची ऍडिशन आहे, हा ग्रेटर दॅन 30, हा लेस दॅन 30 डेफिनेटली होणार, कारण दोघांची ऍडिशन 60 होणार आहे. म्हणजे अल्फा 60 पेक्षा जास्ती तो होणार नाही, 30 पेक्षा कमी होणार. ओके, या दोघांच्या मध्ये ती व्हॅल्यू राहणार. दिस इज व्हॉट ऑल कॉमन सेन्स, बरोबर. लास्ट पॉइंट, याला म्हणतात रिझल्टंट ऑफ दिस टू वेक्टर्स. रिझल्टंट ऑफ दिस टू वेक्टर्स. क्लियर. आता रिझल्टंट म्हणजे रिझल्ट हा शब्द आहे त्यातला, बरोबर. आता रिझल्टंट वेक्टर नेमकं काय रिप्रेझेंट करतो. तर समजा हे दोन फोर्स लावून मला जो इफेक्ट मिळतोय, म्हणजे हा जो ब्लॉक आहे हा मला इथून इथे डिस्प्लेस झाला, बरोबर. मला एकच फोर्स लावायचा आहे आणि रिझल्ट हाच हवा आहे की हा ब्लॉक इथून इथे गेला पाहिजे. तर मी तो फोर्स किती मॅग्नेट्यूडचा आणि कोणत्या डायरेक्शनला लावायला पाहिजे, तर ते आन्सर हा रिझल्टंट देणार आहे. येते लक्षात. जर हे दोन्ही फोर्स मी काढून टाकले आणि एकच फोर्स मला लावायचा आहे की जो मला सेम डिझायर्ड इफेक्ट देईल, दॅट वेक्टर इज कॉल्ड एज रिझल्टंट, बरोबर. म्हणजे ऍडिशन ऑफ वेक्टर इज सिम्पली कॉल्ड एज रिझल्टंट, बरोबर. येते लक्षात. सो हे दोन्ही वेक्टर मी काढून टाकले आणि एकच वेक्टर असा लावायचा आहे की जो मला डिझायर्ड इफेक्ट देणार आहे, बरोबर. त्या वेक्टरचं मॅग्निट्यूड आपल्याला ट्रायंग्युलर लॉ इन मॅग्निट्यूड डायरेक्शन दोन्ही मिळते आहे, बरोबर. मॅग्निट्यूड आलं लेंथ ऑफ क्लोजिंग साइड, डायरेक्शन आली दिस डायरेक्शन ऑफ क्लोजिंग साइड. क्लियर. काय काय शिकलो आजच्या लेक्चर मध्ये आपण. फर्स्ट, नोटेशन ऑफ वेक्टर, कोणत्या पद्धतीने, बार ए किंवा वेक्टर ए. दुसरं मॅग्निट्यूड, या सिंबॉलने आपण दाखवतोय मॅग्निट्यूड, बरोबर. दिस इज कॉल्ड एज मॉड्युलस ऑफ मॅग्निट्यूड, बरोबर. मॉड्युलस व्हॅल्यू मीन्स नो सेन्स ऑफ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह, ओनली द व्हॅल्यू, बरोबर. सो मॉड्युलस व्हॅल्यू दॅट इज व्हॉट मॅग्निट्यूड. ओके. तिसरा आपण शिकलो ट्रायंग्युलर लॉ ऑफ ऍडिशन ऑफ टू वेक्टर्स. लिमिटेशन आहे, ट्रायंगल आहे ना, त्यामुळे दोनच वेक्टरची ऍडिशन किंवा सबट्रॅक्शन पण करता येईल. मला a मायनस b हवाय, हेच दोन वेक्टर, पण a मायनस b हवाय, तर काय करणार. इट इज लेफ्ट टू यू, तुम्ही विचार करायचा आहे. मी नंबर लाईन वरती प्लस मायनस दाखवले. सो तुमचा हा सेकंड एक्झाम्पल असेल ग्राफिकल मेथडचं, की मला पाहिजे आहे काय. आता प्रॉब्लेम तुम्ही सोडवायचा आहे. दिस इज फर्स्ट. सेकंड, फाइंड वेक्टर a मायनस वेक्टर b, बरोबर. हेच दोन वेक्टर दिलेले, 5 न्यूटन 10 न्यूटन, अँगल 60 डिग्री बिटवीन a अँड b, बरोबर. आपण ऍडिशन फाइंड केली, तुम्ही फाइंड करायची सबट्रॅक्शन, बरोबर. यूज युअर ब्रेन, दिमाग की बत्ती जलाओ
और करो. आले लक्षात? ट्रायंग्युलर लॉ शिकलोय आपण, त्याचाच वापर करायचा आहे. हे दोन सम्स मला सोडून व्हॉट्सअप करायचे आहेत. ओके. सो पुढच्या लेक्चर मध्ये आपण अजून एक ग्राफिकल मेथड पॉलिगॉन लॉ शिकणार आहोत आणि त्यानंतर आपण अनालिटिकल मध्ये जाणार आहोत. बरोबर, मोठा टॉपिक आहे, महत्त्वाचा टॉपिक आहे, त्यामुळे मी याला मुद्दाम जास्तीत जास्त वेळ देतोय, जास्तीत जास्त डिस्क्राइब करायचा प्रयत्न करतोय. त्यातून काही डाऊट्स असतील विचारा. तुम्ही अजूनपर्यंत डाऊट्स मला कधीच व्हॉट्सअपला टाकलेले नाही आहात, तेव्हा हळूहळू आता अभ्यासाला सुरुवात करा. सुट्टी ही फार काय तुमच्याकडे राहणार नाहीये, कारण एकदा का हे कोरोना लॉकडाऊन वगैरे संपलं, कोरोना तर संपणार नाही पण लॉकडाऊन संपेल. लॉकडाऊन संपल्यानंतर तुमचं अकॅडमिक इयर जरी उशिरा चालू झालं तरी संपेल मात्र लवकर, आणि त्यामुळे तुमच्या हातात वेळ कमी असेल, तो आतापासूनच सुरुवात करा, लवकरात लवकर शिका. याच्यासाठी खरं तर हे खूप म्हणजे तुम्हाला मजा देणारं किंवा तुम्ही एन्जॉय करा असं काम आहे, कारण याच्यात तुम्हाला डेफिनेशन पाठ करायचं नाही, काही नाहीये. बरोबर, करायचं ऍक्टिव्हिटीज आहे, तर या ऍक्टिव्हिटीज करून बघा. ओके. सो मला पोस्ट करायचंय, हा तर डायग्राम करायचाच आहे आणि a - b पण मला पोस्ट करायचं आहे. थँक्यू. शाबास.